भाजी नसली की आपल्याला डाळी आणि कडधान्य आठवतात. त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, आयर्न आणि विटामिन असतात आणि बनवायला देखील सोपे असते. आज आपण बनवणार आहोत चना मसाला. एकदम सोपी रेसिपी आहे. चला कृती पाहूया. प्रथम आपण कुकरमध्ये 1 वाटी 4 तास भिजवलेले चणे टाकून पाणी घालून कुकरला 5 शिट्ट्या देऊन घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ आपण टाकायचं आहे. कुकरला झाकण लावून घेऊ व 5 शिट्ट्या द्यायच्या आहेत. इकडे आपण फोडणी देऊन घेऊया. एका पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल घेऊ. त्यामध्ये 1 तमालपत्री, 2 लवंगा, 1 चक्रीफूल, 1 मसाला वेलची टाकून व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये आपण 1 बारीक हिरवी मिरची कापून टाकू. तसेच 1 मोठा चमचा आले लसूण पेस्ट टाकून छान भाजून घेऊया. आले लसूण पेस्टचा कच्चापणा जाऊस्तोपर्यंत आपल्याला व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे. तर एका बाजूला आपण एका वाटीमध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरेपूड, 2 चमचे धनेपूड, अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला आपण त्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता ते सर्व मिश्रण आपण आपल्या फोडणीमध्ये टाकूया आणि व्यवस्थित त्याला उकळी देऊ यायची. व्यवस्थित हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये आणि त्याला छान उकळी फुटू द्यायची. उकळी छान फुटली आहे. आता आपण शिजवलेले चणे जे आहेत ते त्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे मिश्रण एकजीव करू. बघा किती सोप्या पद्धतीने एकदम फास्टमध्ये आपला चना मसाला तयार आहे. चला सर्व करून घेऊया. ही रेसिपी करण्यास अगदी सोपी आहे. कमी वेळेत होते. फक्त आपल्याला जो वेळ लागतो तो चना शिजवण्यासाठी. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थँक्यू.